लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळालाच पाहिजे, लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळालाच पाहिजे, लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळालाच पाहिजे। बार्शी टाकळी तालुक्यातील एकही लाभार्थ्यांना आतापर्यंत घरकुलचा चेक मिळाला नाही। या बार्शी टाकळी तालुक्यातील प्रत्येक गरजूंना घरकुल मंजूर झाले तरी सुद्धा काही अधिकारी वर्ग या लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ देण्यापासून या लाभार्थ्यांना वंचित ठेवत आहे। या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून प्रत्येक बार्शी टाकळी तालुक्यातील लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळालाच पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन बार्शी टाकळी तालुक्यातील समग्र गावकरी मंडळी व सम्राट अशोक सेनेच्या वतीनं छेडण्यात येणार नाही, एवढाच आम्ही इशारा देतो। धन्यवाद। निषेध